हॅलो, हाय, नमस्ते. डेस्टिनेशनमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बघूयात 2-3 चवीचं म्हणजे आंबट, गोड आणि थोडंसं तिखट अशा चवीचं आपल्याला पारंपरिक असं ड्रायफ्रूट्स पंचामृत करायचं आहे. तर त्यासाठी की काय काय तयारी केलेली आहे तेही आपण बघूया. तर चला. तसं सणासुदीच्या दिवसामध्ये केले जाणारं नैवेद्यासाठी आणि बाप्पासाठी तर खास केले जातं. तर चला आपण त्याची तयारी बघूया. तर चला आपण साहित्य बघूया. तर त्यासाठी मी घेतलेले आहे आपली रेग्युलर वाटी, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी खारीक, वाळलेली खारीक आहे आणि अर्धी वाटी खोबरं, अर्धी वाटीपेक्षा कमी बेदाणे घेतलेले आहे, अर्धी वाटी काजू, 2 चमचे दाण्याचा कूट आणि 1 चमचा खसखस आणि बऱ्यापैकी तिखट असलेली 2 हिरवी मिरची घेतलेली आहे. सर्व चवी आपल्याला बॅलन्स करायचे आहे, त्यामुळे आपण या प्रमाणामध्ये साहित्य घेतलेलं आहे. तरी तुम्ही तुमच्या आवडीनुसार एखाद्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यासोबतच घेतलेला आहे 4-5 चमचे चिंचेचा कोळ, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, 2-3 लवंग, पुन्हा अर्धी वाटी ओलं खोबरं, गूळ आणि हिंग लागणार आहे आपल्याला, तूप आणि चवीनुसार मीठही लागणार आहे. तर चला आपण आता पुढची स्टेप काय आहे ते करूया. तर आता सर्वात आधी आपण ओलं खोबरं आणि खसखस भाजून घेऊया. तर त्यासाठी मीडियम गॅसवर कढई पण गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे देसी घी, म्हणजे घरचंच घी घातलेलं आहे मी. 2 चमचे घालूयात आपण आणि त्यामध्ये आपल्याला सर्वात आधी ओलं खोबरं आणि खसखस भाजून घ्यायचे आहे. तर आपण ओलं खोबरं आणि खसखस भाजूयात आधी. ओलं खोबरं मी घातलेलं आहे आणि आता आपण ते 2 मिनटं फ्राय करूया. 2 मिनटं ओलं खोबरं फ्राय झाल्यानंतरच आपल्याला वरून खसखस घालायची आहे, कारण खसखस फार नाजूक असल्यामुळे ती जास्त फ्राय होऊ नये, जास्त जळू नये, म्हणून आपण तिला नंतर घालूया. आणि हे खोबऱ्यालाही आपण फ्राय करताना सतत ढवळत राहूया. खोबरं आता छान फ्राय झालेलं आहे आणि आता आपण वरून घालूया खसखस. खोबरं आता छान फ्राय झालेलं आहे. आता वरून यामध्येच आपण खसखस घालूया. खसखस पण बारीक असल्यामुळे जळायला नको, म्हणून आपल्याला जास्त वेळ नाही परतायची, अगदी 2 मिनटंच परतायचे आहे, अगदी हलकी. त्यामुळे गॅसही लो ठेवलेला आहे. खसखस फ्राय करताना आपल्याला तिलाही एकसारखं ढवळत राहायचं आहे, कारण ती फार नाजूक असल्यामुळे जळायला नको, म्हणून एकसारखं आपण तिला ढवळत राहूया. खोबरं आणि खसखस आता छान परतून झालेलं आहे आणि आता आपण त्यामध्येच लवंग आणि दालचिनी घातलेली आहे. ते पण आपण 1 मिनिट फ्राय करूया ह्याबरोबरच, त्याला जास्त वेळ लागणार नाही. आणि त्यालाही आपण एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे जळायलाही नको. चला, आता खसखस आणि खोबरं हे छान फ्राय झालेलं आहे आणि आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. थंड झाल्यानंतर आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि तीच कढई पुन्हा मी आता गॅसवर ठेवलेली आहे आणि गॅस मिडियम आहे. काजूचे तुकडे करून घेतलेले आहे आणि मिरच्यांचे पण तुकडे केलेले आहे आणि दाणे पण भाजून घेऊन त्याचे अर्धवट कुटून घेतलेले आहे आणि 1-2 चमचे दाण्याचा कूट पण घेतलेला आहे आणि आपल्याला हिंग पण लागणार आहे त्यासोबतच. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार ठेवायचं आहे. कढई बघूयात गरम झालेली आहे की नाही. चला, आता कढई पण गरम झालेली आहे. आता त्यामध्ये आपण 4-5 चमचे तूप घालूया. चला, तूप आता आपण घातलेलं आहे. तूपही कढई गरम झाल्यामुळे तूप गरम झालेलंच आहे आणि आता त्यामध्ये घालूया आपण सुरुवातीला ओलं खोबरं. त्याचे आपण बारीक स्लाईस करून घेतलेले आहे, म्हणजे आपल्याला फ्राय करायला सोपं जाईल. आणि काजूचे पण तुकडे करून घेतलेले आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल तुकडे करायला नको, तर तुम्ही तसे अख्खेही ठेवू शकता. आणि खारीकचे मी तुकडे तयार करून घेतलेले आहे, कारण ते शिजण्यासाठी लवकर होतील म्हणून.
आणि आपण दाण्याचा कूट केलेला आहे. अर्धवट मी कुटून घेतलेले आहेत दाणे आणि बेदाण्याचे मी तुकडे केलेले नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करू शकता. जर तुम्हाला ह्यातलं काही आवडत नसेल, एखादा साहित्य स्किप करायचं असेल तर तसंही करू शकता. आणि आपण आता वरून घातलेली आहे हिरवी मिरची. ही बऱ्यापैकी हिरवी मिरची तिखट आहे, त्यामुळे मी इथे 2च घेतलेलं आहे. तरी पण आपल्याला जर कोणती एखादी चव जास्त आवडत असेल तर ते आपण जास्त घालू शकतो. तर आता आपण इथे 3-4 मिनटं याला फ्राय करूया छान असं, जेणेकरून मिरचीचा कच्चा म्हणजे उग्र स्मेल जाईपर्यंत आपण त्याला फ्राय करूया. म्हणजे आपल्या पंचामृतला चांगली टेस्ट येईल. तर इथे 3-4 मिनटं आपण छान असं फ्राय करायचं आहे आणि एकसारखं त्याला ढवळत राहूया. म्हणजे एखादं काही साहित्य पदार्थ आपला जळायला नको, नाहीतर आपल्या पंचामृतची टेस्ट बिघडून जाईल. म्हणून आपण सारखं हलवत राहूया त्याला. हे बघा, मीडियम गॅसवर मी याला 3 ते 4 मिनटं एकसारखे हलवत आहे, ढवळत आहे आणि त्या आता छान फ्राय झालेला आहे. आणि आता आपण वरून तयार केलेली पेस्ट घातलेली आहे. पेस्ट नंतर घातली, कारण आपण त्याला थोडंसं आधी फ्राय केलेलं होतं, त्यामुळे ती नंतर घातली. आता पुन्हा आपण दोन्हीला मिक्स करून 2 मिनटं पुन्हा फ्राय करून घेऊया. इथे मी ओलं नारळ वापरलेलं आहे. जर तुम्हाला हवं असेल किंवा आवडत असेल तर तुम्ही सुकं खोबरं या ठिकाणी वापरू शकता. आणि मी पेस्ट करताना अगदी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे, कारण पेस्ट आपली छान अशी बारीक व्हायला हवी म्हणून. हे बघा, तुम्ही बघू शकता 2-3 मिनटं पुन्हा पेस्ट घातल्यानंतर आपण फ्राय केलेलं आहे आणि ते छान फ्राय झालेलं आहे. आता आपल्याला वरून घालायचं आहे गूळ. गूळ पण मी इथे आपल्याला 4 चमचे चिंचेचा कोळ घ्यायचा आहे, तर त्याच्या दुप्पट आपण गूळ घालूया. दुप्पट किंवा आपल्याला कोणत्या प्रमाणामध्ये कोणती चव जास्त पाहिजे त्या प्रमाणामध्ये घालूया. तर मी इथे 4 चमचे चिंचेचा कोळ घातलेला आहे, तर 8 चमचे गूळ घातलेला आहे. हा मी गूळ किसून घेतलेला आहे, त्यामुळे अगदी तो चिकट झालेला आहे, म्हणून अगदी छोटासा दिसतोय. गूळ आपण छान या साहित्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. आणि आता वरून आपल्याला पाणी घालायचं आहे. आपण ह्यामध्ये नारळाचं दूधसुद्धा घालू शकतो. तर आपल्याला ह्यामध्ये पाणी किती घालायचं, तर आपल्याला हे फार असं ग्रेव्ही म्हणजे खूप अशी पातळ आपल्याला करायची नाही आणि फार घट्ट पण करायची नाही, जेणेकरून आपल्याला ती पंचामृत म्हणजे कसं थोडंसं असं थिक झालं पाहिजे, घट्टसर झालं पाहिजे. कारण ते जास्त पातळही नसतं आणि फार घट्टही नसतं. आता छान मिक्स झालेलं आहे आणि आता वरून आपण चवीनुसार मीठही घातलेलं आहे. आता मीठ घातल्यानंतर पुन्हा आपण त्याला ढवळून घेऊया. आता वरून इलायची पूड पण घातलेली आहे आणि हे दोन्ही छान मिक्स करून घेऊया. म्हणजे आपल्याला इतकं पाणी घालायचं आहे त्यामध्ये की ते खारीक खोबरं छान असं सॉफ्ट झालं पाहिजे, मऊ झालं पाहिजे आणि ग्रेव्ही पण आपली छान झाली पाहिजे, थिक, पातळ पण व्हायला नको. आता आपण ह्यावर 7 ते 8 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. एकूणच काय तर ते मऊ शिजेपर्यंत आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 7-8 मिनटं आता झालेले आहेत. आता आपण बघूयात उघडून आपलं पंचामृत कितीपर्यंत शिजलेलं आहे, सॉफ्ट झालेलं आहे ते. हे बघा, तुम्ही बघू शकता मी 2 ग्लास पाणी इथे घातलेलं होतं, तर आता बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे. आपण एकदा त्याला ढवळून बघूया. तुम्ही बघू शकता कलर अगदी सुंदर आलेला आहे. गूळ आपला छान होता पिवळसर, त्यामुळे कलर पण छान आलेला आहे, लालसर पिवळसर मस्त आलेला आहे. तरी पण मला असं वाटतं अजून त्याला 2-3 मिनटं ठेवायची गरज आहे, तर आपण त्याला आणखी 2-3 मिनटं शिजू देऊया.
कारण अजून पाणी आहे त्याच्यामध्ये बरंचसं, तर आपल्याला थोडंसं पाणी त्याच्यामधलं आटवायला हवं. म्हणून आणखीन 2-3 मिनटं आपण त्याला शिजू देऊया. झाकण न ठेवता शिजवायचं आहे. आणि गॅस फ्लेम पण मी मिडियमच ठेवलेली आहे, हाय फ्लेमवर ठेवलेलं नाही. तुम्हाला असं वाटत असेल की यामध्ये खूप साहित्य झालेलं आहे, तर जरूर नाही की सर्वच साहित्य घातलं पाहिजे. जे आपल्याकडे अवेलेबल आहे ते आपण यामध्ये घालून पंचामृत करू शकतो. तेही छान टेस्टी होतं. पण आंबट, गोड आणि तिखट या तिन्ही चवी असल्या तर पंचामृत अगदी छान होतं आणि खूप भन्नाट लागतं. तर मला असं वाटतं या रेसिपीला काय नाव द्यावं, किंवा भाजी म्हणून पण आपण खाऊ शकतो, किंवा चटणी म्हणून पण आपण खाऊ शकतो, किंवा लोणचं म्हणून पण खाऊ शकतो. तर असं हे पंचामृत किती छान, किती गोड, दिसायलाही गोड आणि खायला तर त्याहूनही गोड. ही अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे, तर आपण कधीही करू शकतो. जर आपल्या तोंडाला कधी अशी चव नसेल तर तेव्हाही आपण करू शकतो आणि अगदी कमी साहित्यात पण करू शकतो. हे सर्व साहित्य मी अर्धी वाटी घेतलेलं होतं. हे 4 ते 5 माणसांसाठी आरामात पुरतं. तर जे काही साहित्य मी घेतलेलं आहे त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. तर तुम्ही साहित्य बघून आपल्या मतानुसार किती प्रमाण घ्यायचं ते ठरवू शकता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करा आणि ऑलवर सेट करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत छान खा आणि स्वस्त रहा. गुड बाय.